नमस्कार, मी योगेश कुमार गरुडे आणि आपण बघत आहात इलेक्ट्रिकल ज्ञान। मागच्या सेशनमध्ये आपण आर्मेचर वाइंडिंगबद्दल माहिती घेतली होती, तर ते सेशन पुढे कंटिन्यू करूया किंवा कंटिन्यू म्हणण्यापेक्षा पुढचं सेशन घेऊया। तर त्या सेशनचं नाव आहे ईएमएफ इक्वेशन ऑफ डीसी जनरेटर। तर ईएमएफ इक्वेशन म्हणजे काय, तर त्याची आता थोडी व्याख्या जाणून घेऊया, तर ती व्याख्या पुढच्या शीटवरती येईल। ईएमएफ इक्वेशन म्हणजे काय, तर याची व्याख्या आपल्याला अशी करता येईल, कोणत्याही डीसी जनरेटर किंवा मोटरच्या आर्मेचरमध्ये तयार होणारे व्होल्टेज एका समीकरणाद्वारे काढले जाते किंवा निश्चित केले जाते, या समीकरणाला डीसी जनरेटरचे ईएमएफ इक्वेशन असे म्हणतात। पुढे आपल्याला असंही म्हणता येईल, जेव्हा डीसी मशीनचे आर्मेचर स्टेटर व पोल यांच्या दरम्यान फिरत असतो, तेव्हा ते पोलद्वारे तयार झालेले चुंबकीय क्षेत्र किंवा चुंबकीय प्रवाह कमी करतो किंवा कापला जातो, ज्यामुळे त्याच्या कंडक्टरमध्ये ईएमएफ तयार होतो। तसंच जेव्हा डीसी मशीन जनरेटर म्हणून कार्य करतो, तेव्हा तयार केलेल्या ईएमएफला जनरेटेड ईएमएफ किंवा आर्मेचर ईएमएफ असे म्हणतात। आता याच्यामध्ये चुंबकीय क्षेत्र म्हणून उल्लेख केला आहे, तर त्याला इंग्लिशमध्ये आपण असं मॅग्नेटिक फ्लक्स असं म्हणू शकतो, आणि इथं जनरेटेड ईएमएफ किंवा आर्मेचर ईएमएफ म्हणजे या जनरेटरमध्ये जेव्हा ईएमएफ तयार होतो, तर त्याला आर्मेचर ईएमएफ किंवा जनरेटेड ईएमएफ असे म्हणतात। या उलट जेव्हा डीसी मशीन मोटर म्हणून कार्य करते, तेव्हा अशा प्रकारे तयार झालेल्या ईएमएफला बॅक ईएमएफ असे म्हणतात। पण आजचा आपला जो विषय आहे तो डीसी जनरेटरमध्ये ईएमएफ कसा तयार होतो किंवा ईएमएफ कोणत्या समीकरणाद्वारे सोडवलं जाते, तर तो आपला असा आजचा विषय आहे। तर पुढच्या शीटवर जाऊया आणि त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया। कोणत्याही डीसी मशीनचे ईएमएफ इक्वेशन किंवा डीसी मशीनचा ईएमएफ काढण्यासाठी खालील घटक आवश्यक आहे, तर त्यामधील जो पहिला घटक आहे त्याला म्हणतात पोल, पोलची एकूण संख्या। पोल म्हणजे जी डीसी मशीन, ती एक तर जनरेटर असू शकते किंवा डीसी मोटर असू शकते, तर ती किती पोलची आहे तर त्याच्यावरती ते ठरवलं जातं। म्हणजे दोन पोलची असू शकते किंवा चार पोलची असू शकते। त्यानंतर दोन नंबरचा जो घटक आहे तर त्याला म्हणतात फ्लक्स। ते फ्लक्सचं चिन्ह आहे, या चिन्हाद्वारे फ्लक्स दर्शवले जातात। तर प्रत्येक पोलमध्ये उत्पन्न झालेले चुंबकीय फ्लक्स हे वेपरमध्ये मोजले जातात। ते फ्लक्स मोजण्याचे एकक आहे वेपर। तीन नंबरचा घटक आहे झेड। झेड म्हणजे आर्मेचर कंडक्टरमधील एकूण कंडक्टरची संख्या, म्हणजे आर्मेचरच्या आपली जी वाइंडिंग असते तर त्याच्यामध्ये जेवढे कंडक्टर असतात तर त्याला झेड म्हणून संबोधले जाते किंवा झेड म्हणून उल्लेख केला जातो, तर त्याला म्हणतात आर्मेचरमधील एकूण कंडक्टरची संख्या। चार नंबरचा घटक आहे एन। एन म्हणजे आर्मेचरचा स्पीड, म्हणजेच आर्मेचर हा किती स्पीडने फिरतोय किंवा किती वेगाने फिरतोय तो एन या अक्षराने दर्शवला जातो, आणि त्याचं मोजण्याचं एकक आहे आरपीएम, आणि आरपीएम म्हणजे रिव्होल्यूशन पर मिनिट किंवा रोटेशन पर मिनिट। त्यानंतर पाच नंबरचा घटक आहे त्याला म्हणतात ए। ए म्हणजे आर्मेचरमधील एकूण पॅरल पाथची संख्या, नंबर ऑफ पॅरल पाथ इन आर्मेचर। सहा नंबरचा जो घटक आहे त्याला म्हणतात ई। ई म्हणजे आर्मेचर कंडक्टरमधील प्रेरित ईएमएफ, तर त्याला इंग्लिशमध्ये आपण असं म्हणू शकतो इंड्यूस ईएमएफ इन आर्मेचर कंडक्टर। तर ते ईएमएफ मोजण्याचं एकक आहे व्होल्ट। ईएमएफ कशामध्ये मोजला जातो, तर व्होल्टमध्ये ईएमएफ मोजला जातो। आता याच्या पुढच्या शीटवर आपण जाऊया आणि त्याबद्दल माहिती जाणून घेऊया। आता याच्यामध्ये लॅप वाइंडिंग आणि वेव वाइंडिंग असतील तर ईएमएफ कसा काढायचा, तर त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे। आता लॅप वाइंडिंग काय आणि वेव वाइंडिंग काय जर थोडक्यात सांगायचं म्हटलं, जर या पद्धतीने आपल्याला ईएमएफ काढायचा असेल तर आपणच पहिल्यांदा लॅप वाइंडिंग आणि वेव वाइंडिंगबद्दल माहिती घेतली पाहिजे। तर याच्या पहिले जो मी व्हिडिओ घेतला होता किंवा व्हिडिओ बनवला होता, तर त्यामध्ये आर्मेचर वाइंडिंगबद्दल मी माहिती दिली होती। तर ते व्हिडिओ जाऊन तुम्ही जर बघितले तर तुम्हाला आजच्या सेशनमधला जो व्हिडिओ आहे तर तो सेशन चांगल्या पद्धतीने तुम्हाला तो समजू शकतो। आणि ते व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर त्या दोन्ही व्हिडिओचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत व वरती राईट साईडला कॉर्नरमध्ये कार्डमध्ये पण त्याच्या लिंक दिलेले आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता। आता पहिली जी वाइंडिंग आहे किंवा लॅप वाइंडिंग आहे त्याचा ई एम एफ कसा काढायचा, तर त्याचं हे सूत्र आहे ए बरोबर पी। ए म्हणजे आर्मेचर मधील एकूण पॅरल पाथची संख्या आणि पी म्हणजे पोलची संख्या।
हे मी तुम्हाला पहिल्या शीट मध्ये याचा उल्लेख केलेलाच आहे. तर ए म्हणजे आर्मेचर वरील पॅरल पार्टची संख्या आणि पी म्हणजे एकूण पोलची संख्या. तर हे लॅप वाइंडिंग मध्ये जर ईएमएफ काढायचा असेल तर ए बरोबर पी हे सूत्र वापरलं जातं. तर उदाहरण म्हटलं तर उदाहरण आहे दोन पोलची मशीन आहे का चार पोलची मशीन आहे, हे झालं उदाहरण. त्याच्यानंतर दोन नंबरची आर्मेचरची वाइंडिंग आहे त्याला म्हणतात वेव वाइंडिंग. जर वेव वाइंडिंगचा जनरेटर असेल तर त्याचा ईएमएफ कसा काढायचा, तर त्याच्याबद्दल हे सूत्र आहे ए बरोबर दोन. ए म्हणजे आर्मेचर मधील एकूण पॅरल पार्टची संख्या बरोबर दोन. तर हे सूत्र आहे ए बरोबर दोन. आता पुढे असं अजून आहे एका कंडक्टर मध्ये किती फ्लक्स कापले जातात, तर त्याचं सूत्र आहे पी बरोबर फाय. तर पी म्हणजे पोल आणि हे फ्लक्स चिन्ह आहे. तर पी गुणिले फाय, पी म्हणजे पोल आणि फाय म्हणजे फ्लक्स. तसंच एका सेकंदात एका कंडक्टर मध्ये किती फ्लक्स कापले जातात, तर त्याचं सूत्र आहे पी फाय गुणिले एन भागिले 60. तर पी म्हणजे पोल, फाय म्हणजे फ्लक्स, एन म्हणजे आरपीएम, आरपीएम म्हणजे रिव्होल्यूशन पर मिनिट किंवा रोटेशन पर मिनिट, आणि 60 म्हणजे टाइम इन सेकंद. एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात म्हणून ते 60चा उल्लेख इथं केलेला आहे. हे झालं एका सेकंदात एका कंडक्टरमध्ये किती फ्लक्स कापले जातात त्याचं हे सूत्र आहे. तसंच आर्मेचर कंडक्टरद्वारे उत्पन्न झालेले ईएमएफ म्हणजे आर्मेचरमध्ये किती ईएमएफ तयार झालेला आहे किंवा उत्पन्न झालेला आहे, तर त्याचं सूत्र आहे पी फाय एन भागिले 60. तर हे आर्मेचरमध्ये उत्पन्न झालेलं काढलेलं सूत्र आहे. आता याच्यामध्ये पॅरल पाथसाठी उत्पन्न झालेले ईएमएफ म्हणजेच एका सेकंदात उत्पन्न झालेले ईएमएफ गुणिले पॅरल पाथमधील एकूण कंडक्टरची संख्या किंवा कंडक्टरची संख्या. तर त्याचं सूत्र आपल्याला असं मिळेल. हे आहे ईएमएफ इक्वेशनचं सूत्र. ते सूत्र आपल्याला अशाप्रमाणे सांगता येईल ई बरोबर फाय पी एन झेड भागिले 60 ए. हे फाय म्हणजे फ्लक्स, पी म्हणजे पोल, एन म्हणजे आरपीएम, झेड म्हणजे कंडक्टरची संख्या, ए म्हणजे आर्मेचरमधील पॅरल पार्ट आणि 60 म्हणजे टाईम. ते हे आहे ईएमएफचं इक्वेशन. आता खाली हे दोन जे इक्वेशन दिले आहेत तर त्याच्यामधलं एक इक्वेशन आहे लॅप वाइंडिंगसाठी आणि दुसरं इक्वेशन आहे वेव वाइंडिंगसाठी. तर लॅप वाइंडिंगमध्ये ए बरोबर पी वापरलं जातं आणि वेव वाइंडिंगमध्ये ए बरोबर दोन वापरलं जातं. आता हे दोन्ही सूत्र आपल्याला समजण्यासाठी आपल्याला एखादं गणित तुम्हाला सोडून दाखवायला लागेल. तर ते पुढच्या शीटमध्ये गणून गणित सोडून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर ते गणित तुम्ही व्हिडिओ पॉज करून समजून घेण्याचा प्रयत्न करू शकता. ईएमएफ इक्वेशन किंवा कोणत्याही डीसी मशीनचा ईएमएफ काढण्यासाठी समीकरण सोडवलेलं आहे ते खालीलप्रमाणे आहे. ते समीकरण असं आहे चार पोल डीसी जनरेटरमध्ये 440 कंडक्टर आहेत आणि प्रत्येक पोलमध्ये 0.07 वेबर प्रमाणे प्रत्येक पोलवर उपयुक्त फ्लक्स आहे. प्राइम मूवरच्या मदतीने 900 आरपीएमच्या वेगाने फिरल्यास त्यामध्ये उत्पन्न झालेल्या ईएमएफची गणना करा. तसेच लॅप वाउंड आर्मेचरच्या ऐवजी वेव वाउंड आर्मेचर वापरला तर त्याची देखील ईएमएफ गणना करा. आता इथं आर्मेचर 900 आरपीएमने फिरतो म्हणजे वेगाने फिरतोय, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे लॅप वाउंड आणि वेव वाउंड या दोन्ही आर्मेचरच्या जे प्रकार आहेत लॅप आणि वेव वाउंड त्याच्यामध्ये दोघांमध्ये जनरेट झालेले ईएमएफ आपल्याला काढायचं किंवा याचं गणित आपल्याला सोडवायचं. तर त्याच्याकरता पहिलं जे सूत्र आहे ते आहे लॅप वाइंडिंगसाठी किंवा लॅप वाउंड आर्मेचर असेल. तर लॅप वाउंडसाठी तुम्हाला सांगितलंच आहे ए बरोबर पी हे सूत्र आहे. पी म्हणजे पोलची संख्या. आता या गणितामध्ये चार पोल दिले म्हणून आपण इथं चारही संख्या वापरलेली आहे. इथं पी मध्ये चार दिले आहे. झेड म्हणजे कंडक्टरची संख्या इथं दिलेली आहे. हे फ्लक्स म्हणजे फाय दिलेलं आहे. इथं 0.07 वेबर प्रमाणे आहे इथे. आणि एन म्हणजे आरपीएम हे इथं याचा आरपीएमचा उल्लेख केलेला आहे. आरपीएम म्हणजे काय आर्मेचरचा स्पीड म्हणजे एका मिनिटामध्ये आर्मेचर किती वेगाने फिरतोय तर त्याचा उल्लेख इथं दर्शवलेला आहे. आरपीएम म्हणजे रिव्होल्युशन पर मिनिट किंवा रोटेशन पर मिनिट. आता याचं सूत्र आपल्याला खाली दिलेलं आहे ई बरोबर फाय एन झेड भागिले 60. तर या सूत्रानुसार आपण जर गणित सोडवलं तर ते आपल्याला असं मांडता येईल सूत्रानुसार फाय म्हणजे 0.07 फ्लक्स गुणिले एन म्हणजे आरपीएम गुणिले 900 गुणिले 440 म्हणजे कंडक्टर म्हणजे झेड म्हणजे कंडक्टर आणि भागिले 60 म्हणजे टाईम बरोबर. हे जर गणित आपण या सूत्रानुसार सोडवलं तर आपल्याला 462 व्होल्ट
या गणितामध्ये आपलं उत्तर भेटेल, म्हणजे हा जो लॅप ऑन जनरेटर आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला 462 व्होल्ट जनरेटेड EMF मिळेल किंवा आर्मेचर जनरेटेड EMF आपल्याला या लॅप ऑन जनरेटरमध्ये मिळणार. तसंच दुसरा प्रकारचा जो जनरेटर आहे त्याला आपण म्हणतो वेव्ह ऑन जनरेटर. याच्यामध्ये आर्मेचरची जी वाइंडिंग असते ती वेव्ह ऑन प्रमाणे असते. तर या सूत्राप्रमाणे आपण जर गणित सोडवायचा प्रयत्न केला तर वेव्ह वाऊंड जनरेटरमध्ये A=2 हे सूत्र वापरलं जातं. बाकीची सगळी संख्या सारखीच राहणार, फक्त लॅबच्या ऐवजी वेव्ह येणार आणि वेव्हमध्ये A=2 हे सूत्र वापरणार. आता वेव्ह वाऊंडचं सूत्र जे आहे खालीलप्रमाणे आहे, E=5PNZ/120. आता इथे 120 कसे आले, कारण इथं बाकी सगळी संख्या सेम आहे, इथं 60 आहे. आता इथं काय वापरले, पीच्या ऐवजी 2 वापरले, तर 60 × 2 जर केले म्हणजे आर्मेचरमधील पॅरल पाठची संख्या, इथं 60च्या ऐवजी आपण काय केलं, इथं 2 केले, म्हणून हे इथं काय झालं, 120 आले. बाकी सगळं सेम आहे. तर याप्रमाणे आपण जर उत्तर सोडवलं तर ΦPNZ, ΦI म्हणजे फ्लक्स आहे, P म्हणजे पोल आहे, N म्हणजे RPM आहे आणि Z म्हणजे कंडक्टर आहे. आणि 120 म्हणजे मी तुम्हाला सांगितलंय की आर्मेचरमधील पॅरल पाठची संख्या. A=2 म्हणजे इथं 60 आहे, 60 × 2 केलं तर इथे 120 येतं. याप्रमाणे जर आपण जर गणित सोडवलं, या सूत्राप्रमाणे गणित सोडवलं तर याचं उत्तर आपल्याला 924 व्होल्ट मिळणार. म्हणजेच वेव्ह वाऊंड जनरेटर असेल तर त्यामध्ये आपल्याला 924 व्होल्ट आर्मेचर जनरेटेड EMF किंवा जनरेटेड EMF आपल्याला मिळणार. तर आजचं आपलं सेशन इथं संपलेलं आहे. तर भेटूया पुढच्या सेशनमध्ये. आपल्याला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.